नीट पेपर फुटी प्रकरणी सीबीआयनं पुण्यातून एका शिक्षकाला अटक केली आहे। पी.व्ही. कुलकर्णी असं पुण्यातून अटक करण्यात आलेल्या शिक्षकाचं नाव आहे। कुलकर्णी हा मूळचा लातूरचा आहे। तो रसायनशास्त्राचा व्याख्याता असून एनटीएच्या वतीनं परीक्षा प्रक्रियेमध्ये सहभागी होता। त्याच्याकडे प्रश्नपत्रिका उपलब्ध होत्या आणि त्यालाच आता अटक करण्यात आली आहे। कोण आहे हा पी.व्ही. कुलकर्णी बघूया। मूळचा लातूरचा असलेला पी.व्ही. कुलकर्णी रसायनशास्त्राचा व्याख्याता आहे। एनटीएच्या वतीनं परीक्षेच्या प्रक्रियेत सहभागी होता। त्याच्याकडे प्रश्नपत्रिका होत्या। त्याने आरोपी मनीषा वाघमारेच्या मदतीने विद्यार्थ्यांना संघटित केलं। सीबीआयने 14 मे 2026 ला त्याला अटक केली होती। पुण्यातील त्याच्या निवासस्थानी विशेष शिकवणी वर्ग घेतले जात होते। शिकवणी दरम्यान त्याने पर्यायांसह प्रश्न आणि अचूक उत्तरं सांगितली। ही उत्तरं नीट परीक्षेच्या मूळ प्रश्नपत्रिकेशी तंतोतंत जुळली।